नमस्कार मंडळी, टेक्निकल हर्षद मराठीमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये तुम्ही भरभरून मला लाईक्स आणि सबस्क्रायबर दिल्याबद्दल धन्यवाद. तसेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जिओ फोन हा कसा नीट करावा आणि त्याचे टेक्निकल प्रॉब्लेम काय असतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच हे तुम्हाला हेडसेट दिसत असेल, हे मागच्या व्हिडिओमध्ये मी नीट केले होते. ते अजूनही आता त्याला 6 महिने झाले असेल, पण ते अजूनही चांगले आहे, चांगल्या स्वरूपात आहे. त्यामुळे हे दाखवण्यासाठी मी आज तुमच्यासमोर घातलेलं आहे. हे उत्तम प्रकारे हे आवाज मारतं, तसं काय नाही आहे. ज्यांना हा माझा अगोदरचा व्हिडिओ फेक वाटला असेल त्यांच्यासाठी मी काही बोलत नाही आहे. पण आता तुम्हाला मी सांगतो, हे मी करत होतो ना ते रिअल होतं आणि आता पण मी तुम्हाला रिअलच सांगणार आहे. त्याच्यात आता जिओ फोन असं काहींना वाटतं की 700 रुपये जिओ फोन हे खूप भंगार असतात आणि 1,500 रुपयेवाले जिओ फोन हे खूप भारी असतात. आणि मध्ये ऑफर निघालेली 500 रुपये द्यायची आणि काहीतरी ते फोन बटनाचा कुठलाही असू द्या तो फोन आणि चार्जर द्यायचा आणि मोबाईल देणार. पण त्या मोबाईलचे बटनं का खराब होतात यामागचं आपल्याला नॉलेज माहीत नाही आहे. त्यामुळे ते आपल्याला खराब वाटतात फोन. आणि 1,500चे फोन आपण जास्त रक्कम दिलेली असते त्यामुळे ते आपल्याला चांगले वाटतात. त्यात एकच आहे की प्रत्येक मराठी माणूस हा विचारांनी भरलेला असतो, त्यामुळे ते सगळ्यांचे अपवादात्मक आहे. तसेच आता तुम्हाला मी पुढील व्हिडिओत असं दाखवणार आहे की माझ्या पण जिओ फोनचा काय प्रॉब्लेम झाला आहे आणि तुम्ही कुठल्या मार्फत नीट करणार आहे. आणि तुम्ही ते प्रत्यक्षपणे पहा, कारण की खूप कॅमेऱ्याचे ॲक्शन तिथे नसेल. फक्त मी बोलणार आहे आणि मी फेस टू फेस करणार नाही आहे, कारण की खूप आता माझं रात्र झाली असून नेट स्लो होत आहे. त्यामुळे जरा ॲडजस्ट करून घ्या. जय शिवराय मित्रांनो, चला तर आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तुम्हाला मी आता प्रत्येक वस्तूची अशी माहिती देणार आहे. हे आपल्याकडं हे पक्कड तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, ह्याची एवढी ओळख करून द्यायची काही गरज नाही आहे. हे आपण साईडला ठेवू. आणि ही सीजर आहे, ही सीजर आपल्याला लागतेच. ही पण एवढी काही महत्त्वाची नाही आहे, ही सगळ्यांना माहिती आहे. फक्त ही आहे ना अशा टेक्निकल कामासाठी घेण्यासाठी आहे ना, ही जास्त धारवाली घेऊ नका. आणि हा ब्रश हा तर सगळ्यांना माहितीच आहे, हा खूप टेक्निकल आहे, हा पण खूप लागतो. हा कारण की खाचात ही मोठ्या वस्तू जाणे शक्य नसते, त्यामुळे ब्रशनीच आपल्याला काम चालवावं लागते. आणि हे तुम्हाला बघत असाल, हे टर पेंट आहे. हे कुठल्याही तुम्हाला हार्डवेअरच्या दुकानात मिळून जाईल, किंवा हे तर आणणे शक्य नसेल तरी तुम्ही गाडीतलं पेट्रोल असतं ना ते आणलं ना तरी शक्य होईल तुम्हाला. ते भेटेलच गाडीतलं पेट्रोल तुम्हाला कुठे पण. आणि हे टर पेंट शक्यतो आणत असेल ना हार्डवेअर मध्ये जावा आणि 30 रुपयापर्यंत मिळून जाईल तुम्हाला. आणि हा आपला जिओ फोन आहे. ह्याची सध्या हा बंद आहे, कारण की लई दिवस बंद होता. आता आपल्याला हा तर नीट करायचा आहे. मग त्यासाठी ह्या सर्वासाठी महत्त्वाचं साहित्य म्हणजे हे आपला टूल्स बॉक्स आहे. आपल्याकडं तुम्ही बघू शकता सगळ्या टाईपचे आपल्याकडे नोझल आहेत. हे 1, 2 बारीक ते मोठ्यापर्यंत तुम्ही बघू शकता. बारीकपासून मोठ्यापर्यंत सगळ्या टाईपचे आपल्याकडे हे आहेत नोझल्स. आणि त्याला हे लावायसाठी ही बघू शकता चावी आहे, ही त्याची स्क्रू चावी. ते आपण ठेवून देऊ. आता मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. मी आता हे हा प्लग आहे चार्जिंगचा, हा मी आपल्या ह्याचा लावून बघतो. त्यासाठी अगोदर स्विच मी चालू करतो. हा स्विच चालू झालेला आहे. आता मी ह्याच्यात लावून बघतो काय इफेक्ट होतो का. आपण असंच 10 मिनटं ठेवूया. आता काय लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये मला दुकानात सुद्धा जाता येत नव्हते, त्यामुळं मी म्हणलं जरा टेक्निकल जरा वापरावं. बघू शकता तुम्ही कोणत्याच प्रकारे चालू झालेलं नाही आहे, बघू शकता. चला तर आता मी काढतोय. याचा अर्थ ह्याच्यात नक्की काहीतरी घोटाळा आहे, आपल्याला हे उकलावं लागणार आहे. चला तर मित्रांनो, आता हे आपण उकलूया. हे उकलण्यासाठी आपल्याला काय नाही, हे साधं सोपं हे उकलून जातं. हा तुम्ही लक्षात घ्या, हा मी एक चार्जर आणि माझ्याकडचा तो सॅमसंगचा जुना मोबाईल देऊन आणि वरी 500 रुपये देऊन हा मी मोबाईल घेतलेला आहे. आणि ह्याच्यात अजून 3 वर्ष झालं, ह्याला अजून बटनाचा प्रॉब्लेम आलेला नाही आहे.
बटनाचा तुम्हाला जरी बटनाचा प्रॉब्लेम आला ना तरी तुम्ही आहे ना याच्यावर जे आपलं टर्पिंट आहे ना हे मी तुम्हाला सांगितलं आहे ते तुम्ही त्याच्यावर लावून बघा. मग तुम्हाला तो प्रॉब्लेम पण जाईल तुमचा बटनाचा. हे बघू शकता हे 2 सेन्सर असतात. हे सेन्सरशिवाय आतलं पिन मशीन काम करत नाही आहे. हे आपण काढलं नाही बॅटरी ते तुम्हाला माहीत असेल, पण ही माझी जी बॅटरी आहे ना ती हवा फुगलेली आहे. आता ही मला दुसरी टाकावं लागेल, पण ती लॉकडाऊन उघडल्याशिवाय शक्य होणार नाही. त्यामुळे मी होतं तसं काम चालवतो आहे. हे बघू शकता हा प्लग, हा मेमरी कार्डचा प्लग आहे आणि हा सिम कार्डचा प्लग आहे आणि हा मेमरी कार्डचा प्लग आहे. इथं आपलं सांगितलेलंच आहे हा सिम कार्ड, हा मेमरी कार्ड आणि हा सिम कार्ड. सिम्बॉल जरा सेम आहे पण ते ओळखू येत नाही लवकर. हे तुम्हाला जर हे शक्य असेल तरच हे स्क्रू खोला, नाहीतर तुम्ही काय करता स्क्रू खोलचाल पण तुम्हाला हे लावता यायचं नाही. आता मी तुम्हाला हे दाखवतो कसं उकलायचं. चला तर मित्रांनो, आता आपल्याला जे जे या जिओ फोनबद्दल नीट करण्यासाठी उपयोगी होतं आणि ज्या ज्या साहित्यामधनं आपण नीट करू शकत होतो ते आपल्या ज्या साहित्यावरून आपल्याला नीट करणे शक्य झालेले आहे ते आपल्याला आपण केलेले आहे या ठिकाणी. चला तर आपण हे मी पहिल्यांदा तो पण लावून घेतो. आता ही बॅटरी पण चार्ज होत नसेल तर त्याच्या पण पुढं जरा हे घासून घेतो, जेणेकरून लवकर धूळ ज्या ठिकाणी बसली असेल ती निघून जाईल. चला आता आपण पॅक करूया. पॅक करण्यासाठी हे उघडलेले मी स्विच सगळे बंद करतो, नाहीतर परत काय चालायचं नाही आहे, जास्त घोटाळा होईल. जाऊ द्या, आता देवाच्या भरोशावर आहे, कारण की जे होईल ते होईल. तुम्ही बघू शकता हे खूप दिवस ठेवून फोन पांढरा झालेला आहे पूर्ण. पण हे पण बघू शकता रबर बघा, रबर पण खराब झालेला आहे. मला पूर्णपणे फोन हा त्याची बॉडीच नवीन टाकावी लागणार आहे. पण आता लॉकडाऊन उघडू द्या जरा, मग तुम्हाला न्यू फोन केला ना मग तुम्हाला मी पूर्ण दाखवतो. हे बघू शकता माझ्याकडून आत्ताच काचणी गेली, लई घोटाळा झाला. इट्स ओके, ही बसलेली आहे. तुमच्याकडचा कुठलाही स्मार्टफोन असेल तर त्याची काच कृपया केव्हाच तुटू देऊ नका, कारण की मोबाईलची कंपनीची मागची ग्लास कॅमेऱ्याची ही खूप महाग असते. कारण की माझ्याही माझ्या मित्राच्या मोबाईलची तुटली होती, 3500 रुपये खर्च सांगितलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय. चला तर मंडळी, आता आपण चार्जर लावून बघूया. चला तर आता मित्रांनो आपण आपले लावून बघूया. चार्जरचं स्विच चालू करतो. चला तुम्ही थोडंसं कॅमेरा थोडासा ॲडजस्ट करून थोडा पुढे नेणार आहे, कारण की तुम्हाला पण चार्जरचा स्विच दिसला पाहिजे, कारण की तुम्ही लोक परत फेक आहे असं म्हणतात. हे तुम्हालाही पटलं पाहिजे. तुम्ही बघू शकता हे आपला जिओचा फोन आहे. आपण हा नीट केला, आता काय माहीत नाही आपण नीट केला का नाही, पण मला असं वाटतं की आपण नीट केला आहे. आता आपण हे लावून बघू शकता आपण मित्रांनो, बघू शकता हे लाईव्ह फ्लिप झालेलं आहे. हे बघू शकता आपण हा फोन चालू झालेला आहे. बघू शकता चार्जिंग लो असल्यामुळे दाखवत नाही आहे, पण झालेलं आहे. ही आपली सक्सेस झालेली आहे काम. असंच तुमचंही सक्सेस होईल. आता मी काढतो, कारण की आपलं हे लाईव्हमुळं हे व्हिडिओ चालू असल्यामुळे मला नेट लावता येत नाही. मित्रांनो आपण आदेश गाठलेला आहे, कारण की आपण अंदाजे ट्राय केलं पण ते सक्सेस झालेलं आहे. कुठलाही जिओचा फोन हा कमी पैशातला आहे म्हणून टाकून देऊ नका. तसेच त्याच्यावर तो खराब निघेल असं वाटूनही देऊ नका. तसेच सगळीच महागडी फोन चांगली असतात असे नाही. तुम्ही आयफोन बघता, तुम्हाला वाटतं आयफोन 1.5 लाखाचा फोन आहे म्हणून तो चांगला आहे, पण तो तसं नाही आहे. 1,500चा फोन असला तरी तो एकदम
लो क्वालिटीचा आहे ते आता मी तुम्हाला सांगू शकत नाही ह्या भावना. तसेच तुम्हाला माझा पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तसेच पुढचा व्हिडिओ कुठला करायचा हेही मला सुचवा. तसेच माझा उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला मी लाईव्ह प्रूफ केलेलं आहे. जय शिवराय मित्रांनो. आता मी तुमचा जास्त वेळ घेत नाही आहे. जय महाराष्ट्र.